हेलो गाइज, वेलकम टू वीपीडी एज्युकेशन. गाइज, पेट म्हणजे पीएचडी एंट्रान्स टेस्ट या संदर्भात एक नवीन ऑफिशियल नोटीस आहे, ते आपण पाहणार आहोत. त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नेट, सेट आणि पेट यांच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपली टेलिग्राम चॅनल देखील आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली, त्यालाही जॉईन करा, जेणेकरून कुठलीही अपडेट असेल, कोणती पीडीएफ असेल, ते तुम्हाला तिथे इमिजिएटली भेटत जाईल. तर गाइज, ही नोटीस आहे सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटीच्या पेटचं. तर डायरेक्टली आपण वेबसाईटवर जाऊन पाहूया. तर गाइस, तुम्ही पाहू शकता सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटी, आपण त्याला फॉर्मली पुणे युनिव्हर्सिटी म्हणतो. या युनिव्हर्सिटीच्या पेटचं एक नोटीस आहे. ती नोटीस काय म्हणतंय तर हे पहा. तर इन्स्ट्रक्शन रिगार्डिंग ऑप्शन फॉर चेंज इन रिसर्च सेंटर किंवा रिसर्च सेंटरमध्ये काय करता येतं, चेंज करता येऊ शकतं, त्या संदर्भात नोटीस आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मला यासाठी कमेंट आली की सर रिसर्च सेंटर आम्ही कशा प्रकारे चेंज करू शकतो. तर त्यांच्यासाठी महत्त्वाचं वर नोटीस आहे, पूर्ण पहा. यामध्ये म्हणलंय काय, तर यामध्ये म्हणलंय काय, डेटेड 10/7/2021, 29/7/2021 आणि 11/8/2021 या 3 नोटीस आल्या कधी पेट एंट्रान्स घेण्याआधी. तर गाइज, या सर्व नोटीसचा रेफरन्स घेऊन ही नोटीस त्यांनी पाठवलाय. तर यामध्ये म्हणलंय काय, आता हे महत्त्वाचं आहे, जे हायलाइट केले ते महत्त्वाचं आहे. द कॅन्डिडेट हु आर डिक्लेअर ॲज क्वालिफाय किंवा एक्झम्प्टेड इन द पीएचडी एंट्रान्स एक्झामिनेशन. म्हणजेच काय, जे विद्यार्थी क्वालिफाय झालेत कशासाठी, पेटसाठी, म्हणजे जी 5 सप्टेंबर 2021ला पेट एंट्रान्स घेतली होती, त्यामध्ये जे विद्यार्थी क्वालिफाय झालेत किंवा एक्झम्प्टेड कोणते, जे विद्यार्थ्यांचं नेट सेट क्लिअर आहे पण त्यांनी पेटचा फॉर्म भरला तर ते विद्यार्थी. आता सर्व विद्यार्थ्यांना नीड टू अपिअर फॉर इंटरव्ह्यू इन सबसिक्वेंट फेज ॲट रिसर्च सेंटर ऑप्टेड व्हाईल फिलिंग अप एक्झामिनेशन फॉर्म. म्हणजेच तुम्ही एक्झामिनेशन फॉर्म भरताना जे रिसर्च सेंटर निवडलं होतं त्यामध्ये तुम्हाला इंटरव्ह्यू द्यायचा आहे. आता पुढे काय म्हणलंय की तुम्हाला तिथे इंटरव्ह्यू द्यावा लागेल. कोणता, एक्झाम फॉर्म भरताना, म्हणजे पेटचं एक्झाम फॉर्म भरताना तुम्हाला तिथे ऑप्शन होतं पहा रिसर्च सेंटर निवडण्याचं. तिथे तुम्ही जे रिसर्च सेंटर निवडलंय त्याला चेंज करू शकता. हे पहा, ऑप्शन ऑफ चेंज, एक मिनिट, हे पहा, ऑप्शन ऑफ चेंज रिसर्च सेंटर बिंग मेड अवेलेबल ऑनलाईन ॲट युनिव्हर्सिटी वेबसाईट. म्हणजेच युनिव्हर्सिटीची वेबसाईट आहे, इथे वेबसाईट दिलेली त्यांनी. या वेबसाईटवर त्यांनी काय केलं आहे, एक ऑप्शन अवेलेबल केला आहे तुमचं रिसर्च सेंटर चेंज करण्याचं. ज्या विद्यार्थ्यांना रिसर्च सेंटर चेंज करायचं आहे ते चेंज करू शकता. कधीपर्यंत, तर हे पहा, 9 ऑक्टोबर 2021 पर्यंत तुम्ही कुठलंही रिसर्च सेंटर चेंज करू शकता. आता हे रिसर्च सेंटर चेंज केल्यानंतर कुठलंही डॉक्युमेंट युनिव्हर्सिटीला पाठवायचं नाही. त्यांनी हे पण म्हणलंय पहा, दे मेन चेंज ऑफ द रिसर्च सेंटर युझिंग ऑप्शन. म्हणजे ऑप्शन निवडून जर तुम्ही रिसर्च सेंटर चेंज केलं तर फर्दर इज ऑल्सो इम्पॉर्टंट, ऑल्सो इन्फॉर्म नॉट, इथं काय म्हणलंय, नॉट सबमिटेड डॉक्युमेंट टू युनिव्हर्सिटी ऑफिस इन केस चेंज ऑफ रिसर्च सेंटर. म्हणजे जर तुम्ही रिसर्च सेंटर चेंज केलं तरी कुठलेही डॉक्युमेंट युनिव्हर्सिटीला सबमिट करण्याची गरज नाहीये. आणि जर तुमचं कुठलंच चेंज नसेल तर तुम्ही ॲज इट इज तेच ठेवू शकता आणि तिथंच तुमचा इंटरव्ह्यू घेतला जाईल, म्हणजे रिटेन ॲज इट, जिथंच तुमचा इंटरव्ह्यू वगैरे घेतला जाईल. आता हे नोटीस आलं तर 1/10/2021ला मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी थोडा लेट झालो, पण अजूनही टाईम आहे. 9 ऑक्टोबरपर्यंत तुम्ही चेंज करू शकता. 2 मिनिटाचं काम आहे, लॉग इन करायचं आणि तुमचं चेंज करू शकता. जो तुम्हाला रिसर्च सेंटर घेता येतंय ते तुम्ही घेऊ शकता, कारण कोरोनाची परिस्थिती, त्यामुळे त्यांनी चेंज करण्याला ऑप्शन दिलेला आहे. त्यानंतरच्या सर्व इन्फॉर्मेशन तुम्हाला याच वेबसाईटवर, म्हणजे युनिव्हर्सिटी वेबसाईट दिलेली, याच्या पुढचे जे इन्फॉर्मेशन असतील ते वेबसाईटवर अवेलेबल होतील. आणि जरी कुठलं काही नोटीस आलं तर मी तुम्हाला या चॅनलवर अपडेट करेल. तर काहीच हे होतं नोटीस रिगार्डिंग पेट एक्झाम. याची PDF मी आपल्या टेलिग्राम चॅनलवर आत्ताच अपलोड करेल, तिथून तुम्ही डिटेलमध्ये वाचू शकता. जे मी सांगितले तेच आहे, आणखी काही एक्स्ट्रा नाही आहे, पण डिटेलमध्ये तुम्हाला वाचायचं असेल तर तिथून वाचू शकता. तर गाइस, व्हिडिओ पाहिल्याबद्दल थँक्यू सो मच.